ताराफुलांची गोष्ट. एकदा एक वृद्ध माणूस समुद्र किनाऱ्यावरून चालत होता. तो किनारा हजारो ताराफुलांनी व्यापलेला होता, जी ताराफुले भरतीमुळे किनाऱ्यावर आली होती. तो चालत असताना त्याला दूरवर एक छोटी मुलगी दिसली, जी वारंवार खाली वाकत होती, काहीतरी उचलत होती आणि समुद्रात फेकत होती. वृद्ध माणूस तिचं काय चाललं आहे हे बघण्यासाठी तिच्या जवळ गेला. जवळ गेल्यावर त्याने पाहिलं की ती मुलगी ताराफुलं उचलत आहे आणि ती एक एक करून समुद्रात फेकत आहे. वृद्ध माणूस म्हणाला, "बाळा, तू काय करते आहेस?" ती मुलगी थोडा वेळ थांबली आणि त्यांच्याकडे पाहून म्हणाली, "मी ताराफुलांना वाचवत आहे." आणि पुन्हा ती ताराफुलं उचलून समुद्रात फेकायला लागली. वृद्ध माणूस हसला आणि म्हणाला, "पण इथे हजारो ताराफुलं आहेत. तू सगळ्यांना वाचवू शकत नाहीस. खूप जास्त ताराफुलं आहेत. तुझ्या प्रयत्नांनी काही फरक पडणार नाही." ती मुलगी हसली, खाली वाकली, आणखी एक ताराफूल उचललं आणि ते समुद्रात फेकलं. मग ती वृद्ध माणसाकडे वळून म्हणाली, "त्या एका ताराफुलासाठी फरक पडला ना?" वृद्ध माणूस काही क्षण शांत उभा राहिला, त्या मुलीचं उत्तर विचारात घेत. मग, एक शब्दहीन बोलता, तोही खाली वाकला, एक ताराफूल उचललं आणि ते समुद्रात फेकलं. कथा सांगणारा धडा. ही गोष्ट आपल्याला शिकवते की लहान लहान दयाळू कृती देखील मोठा परिणाम करू शकतात. जरी एखादं मोठं काम आपल्या आवाक्याबाहेर असलं, तरी प्रत्येक छोटा प्रयत्न त्या व्यक्तीला मदत करतो. आपण संपूर्ण जग बदलू शकत नाही, पण आपण एक एक पाऊल पुढे टाकून बदल करू शकतो.